मुंबई येथील मालाडच्या क्रीडा संकुलाला टिपू सुलतान नावाने फलक लावण्यात आले। या विषयावर भाजपा आणि सेनेत हिंदुत्व या मुद्द्यावरून घमासान होत आहे। खरं तर हिंदुत्व कोणाचं अशी भाजपा आणि सेनेत रस्सीखेच सुरू आहे। याचे पडसाद महाराष्ट्रात होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीवर पडणार आहेत। हे लक्षात घेता भाजपा नगरपंचायत आणि नगरपालिका महानगरपालिका या मुद्द्यावरच बहुतांश लक्ष केंद्रित करून निवडणूक लढवली जाणार आहे। एक प्रकारे भाजपच्या बड्या नेत्यांनी शिवसेनेला हिंदुत्वावर घेराव केला आहे। माझा सवाल आहे की राम जन्मभूमी बाबरी मशीद विषय सोडून द्या। ते मोदींनी करून दाखवलं। राम मंदिर मोदीजींच्या नेतृत्वात तयार होत आहे, पण तुम्ही साधा कल्याणचा दुर्गाडीचा प्रश्न नाही सोडवू शकले, श्रीमलंगडाचा प्रश्न नाही सोडवू शकले। कशा राम जन्मभूमीच्या गप्पा मारता? भाषणाच्या पलीकडे तुमचं हिंदुत्व काय? त्या प्रश्नावर इतके वर्ष खरं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि धर्मवीर आनंद दिघेंनी संघर्ष केला, पण जेव्हा तुमचे मुख्यमंत्री होते तेव्हाही तुम्ही सोडवला नाही आणि आजही तुम्ही सोडवला नाही। त्यामुळे तुमचं हिंदुत्व हे कागदावरचं हिंदुत्व आहे, हे भाषणातलं हिंदुत्व आहे। तुम्ही औरंगाबादचं संभाजीनगर करू शकले नाही, तुम्ही उस्मानाबादचं धाराशिव करू शकले नाही। तुमच्याच घोषणा होत्या ना, नाही करू शकले तुम्ही। पण तिकडे अलाहाबादचं प्रयागराज झालं, ते त्यांनी करून दाखवलं आणि तुम्ही बोलत राहिला। हिंदुत्व जगावं लागतं, हिंदुत्व भाषणापुरतं मर्यादित नसतं। मोदीजींनी ते करून दाखवलं। आज काशी विश्वनाथाचं जे मंदिर मुघल आक्रांत्यांनी तोडलं होतं, त्या काशी विश्वनाथाला त्याचं पूर्ण स्वरूप देण्याचं काम हे मोदीजींनी करून दाखवलं। केलं तुम्ही कधी? 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आले असता त्यांनी विविध कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली। या दरम्यान प्रसार माध्यमातील प्रतिनिधींनी सवाल केला की भाजपच्या काही बड्या नेत्यांनी शिवसेनेवर टीका केली आहे, शिवसेनेचे हिंदुत्व कागदावरच। या विषयावर प्रतिक्रिया देताना मंत्री शंभूराजे देसाई काय म्हणालेत पाहूया। त्यांचं मत पडलेलं शिवसेनेला भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी हिंदुत्व शिकवण्याची आवश्यकता नाही। अख्खा देश हे जाणतो की देशामध्ये हिंदुत्वाचा विचार जिवंत ठेवण्याचं काम हे शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलंय आणि तेच काम शिवसेना पुढे नेत आहे। एखाद्या क्रीडांगणाला नाव देण्याचा विषय असेल, तो स्थानिक पातळीवर असेल, पण त्याचा संबंध इथं सोडून अशा पद्धतीनं शिवसेनेला नाहक अडचणीत आणण्याचा जर कोणी जाणीवपूर्वक प्रयत्न करत असेल, हिंदुत्ववादी आणि हिंदुस्थानातली स्वाभिमानी जनता हे कधीही सहन करणार नाही। आणि निश्चितपणानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं ज्वलंत हिंदुत्व हे आजही आम्ही जपतोय आणि शिवसैनिक ते शेवटपर्यंत जपत राहील। थँक्यू।